फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आता प्रवेश होत आहेत। यापूर्वी आपण नगरपंचायतीच्या इलेक्शनच्या वेळी वैभवडी तालुक्यात आला होता। पक्ष संघटना कुठेतरी मजबूत करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत, पण त्या नगरपंचायतच्या इलेक्शन नंतर जो काही पक्षाची बांधणी व्हायला पाहिजे होती किंवा जी संघटना वाढायला पाहिजे होती ती कुठेतरी झालेली नाही, त्याबद्दल आपण काय सांगाल? जिल्हाध्यक्ष करतो की तुम्ही जे म्हणता या मताशी मी पूर्ण सहमत आहे आणि त्याचं जे काही आहे ती माझी जबाबदारी आहे हे सुद्धा मी मान्य करतो की तुम्ही आता जे काही बोललात ती माझी जबाबदारी आहे। कुठेतरी आम्ही कमी पडलो त्याचं मी नक्की ही माझी एकट्याची जबाबदारी आहे। परंतु त्याचवेळी मला असं सुद्धा तुम्हाला सांगायचं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज संक्रमण अवस्थेतून जातोय। 2.5 वर्षापूर्वी आमची सत्ता होती, अनेक कामं सत्तेच्या माध्यमातून आम्ही लोकांची करत होतो। कुठेतरी आमच्यावर सुद्धा सध्याचं जे राजकारण चालू आहे म्हणजे खरं तुम्हाला सांगायचं की आजचं राजकारण उद्याचं कळत नाही आणि आपण आता बोलतोय पण तिकडे मुंबईत काय घडलं असेल हे आपल्याला कोणालाच माहीत नसतं। त्याच्यामुळे आमच्यावर सुद्धा काही बंधनं येतात। कार्यकर्त्यांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतोय, नवीन नवीन कार्यकर्ते उभं करायचा प्रयत्न करतोय आणि सध्या जे काही चाललंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुद्धा जे काही चाललंय त्याच्यातून सुद्धा कशी वाट काढायची आणि आमच्या कार्यकर्त्यांना कसं बळ द्यायचं याच्या प्रयत्नात आम्ही सर्वजण आम्ही सगळे आमची अजून पूर्ण टीम आहे ही फक्त आम्ही इथलेच आलो कुडाळचे। आमचं काम आता सगळीकडे चांगल्या प्रकारे चालू आहे। मी तुम्हाला खात्री देतो की आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीपर्यंत तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नवीन स्वरूपात बघायला मिळेल। एक प्रश्न होता दुसरा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता प्रवेश झालेत। आता त्यांनी मगाशी निसार शेख यांनी म्हणजे निसार अब्दुल यांनी बोलले की शिवसेना पक्षाकडून मी शिवसेना पक्षाचा शाखा प्रमुख होतो, म्हणजे शिवसेना एकीकडे तुमचे मित्रपक्ष आहे आणि अशा पक्षाकडून तुमचा प्रवेश झाला, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे मित्रपक्ष कसं आहे की माझं याच्यावर हे आहे की प्रत्येक पक्षाला आपलं अस्तित्व जपण्याची आपलं पक्ष वाढ, जरी आम्ही महाविकास आघाडीत असलो तरी प्रत्येक पक्षाला आपलं स्वतःचं अस्तित्व जपायची, स्वतःचा पक्ष वाढवण्याची पूर्ण मुभा असते, स्वातंत्र्य असतं। महाविकास आघाडीच्या बाहेर तर ते गेलेले नाही आहेत, फक्त त्यांना तिथलं कदाचित काही पटलं नसेल, काही त्यांची झाल्या नसेल, त्यांचा कुठेतरी आमच्यावर विश्वास बसला असेल, त्याच्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत। याच्यात कुठल्या पक्षातून मित्रपक्षातून ते आले आहेत किंवा नाही याच्याशी काही आम्हाला देणं घेणं नाही। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे कार्यकर्ते आले आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम माझं आहे। शेवटचा एक प्रश्न आहे साहेब की कालच अजित पवार साहेब आणि शरद पवार साहेब यांची भेट झाली होती। भविष्यात राष्ट्रवादी पुन्हा एकत्र होईल, सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्ही पुन्हा परत म्हणजे आता राष्ट्रवादीचे 2 जिल्हाध्यक्ष आहेत म्हणजे शरद पवार गट आणि अजित पवार गट, पुन्हा सिंधुदुर्गात राष्ट्रवादी एकसंघ होईल का, काय त्याबद्दल? बघा हे झालं तर कोणाला नको आहे, आम्हाला सुद्धा मनापासून वाटतच आहे ना की म्हणजे अशा गोष्टी व्हाव्यात, चांगल्या गोष्टी व्हायला कोणालाच हरकत नसते। प्रत्येकाच्या मनातून ही इच्छा असतेच की बाबा सगळेजण आम्ही पूर्वी एकत्र सगळ्यांनी काम केलेलं आहे, राजकारणामुळे कधीतरी समोर ती लोक बसतात, आम्हाला सुद्धा बरं वाटत नाही। अजितदादा जरी शरद पवार साहेबांबरोबर आम्ही असलो, अजितदादांचं नेतृत्व आम्ही मान्य करणारे लोक आहोत। त्यांनी त्यावेळी 4 वर्ष मी जिल्हाध्यक्ष होतो, जे नेईल ते जी कामं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असतील ती अजितदादांनी चांगल्या प्रमाणात केलेली आहेत। आज तिथे जे मंत्री झालेले आहेत त्या लोकांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्यावेळी न्याय दिलेला आहे मंत्री असताना। त्याच्यामुळे उद्या जर हे झालं तर त्याच्यात काही वेगळं वाटण्याची गरज नाही आणि त्याचं स्वागत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला मनातून ते हवंय असं मला वाटतं। म्हणजे भाजपासोबत तुम्ही राष्ट्रवादी जाणार, म्हणजे शरद पवारकडे जाणार? नाही, मी परत तेच म्हटलं, शरद पवार साहेबांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की आम्ही कुठल्याही परिस्थितीत भाजप बरोबर जाणार नाही। साहेबांचं काल स्टेटमेंट आहे सगळीकडे, तर आम्ही शरद पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहोत। पण उद्या भविष्यात जर पवार साहेब आणि अजितदादा जर तुम्ही जसा प्रश्न विचारलात त्याच्याप्रमाणे जर ते एकत्र झाले आणि ते कुठल्या अटी शर्तीने होतील हे मला माहीत नाही, पण मनातून काय वाटेल हे तुम्ही विचारल्यामुळे मनातून बरं वाटेल असं या प्रश्न। स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत त्या तुम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार? 100% महाविकास आघाडी म्हणूनच लढणार। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट काँग्रेस पक्ष
आम्ही तिघही मिळून आम्ही तिघं समविचारी पक्ष आहोत. आदरणीय शरद पवार साहेबांचं जे स्टेटमेंट आहे मी परत एकदा ते रिपीट करतो की आम्ही कुठल्याही स्वरूपात भाजपबरोबर जाणार नाही किंवा आमच्याकडे सुद्धा भाजपला मदत होईल अशी कुठल्याही प्रकारची कृती होणार नाही. महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आम्ही निवडणुका लढणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.